पशुपक्षी व त्यांचे आवाज. कावळ्याची कावकाव, कबुतराचे गुट्टरघुम, कुत्र्याचे भुंकणे, कोंबड्याचे आरवणे, कोकिळाचे कुहू कुहू, कोल्ह्याची कोल्हेकुई, गायीचे हंबरणे, गाढवाचे ओरडणे, घुबडाचा घुंकार, चिमणीची चिवचिव, बेडकाचे डरावडराव, भुंग्यांचा किंवा मधमाशांचा गुंजारव, म्हशीचे रेंकणे, मांजरीचे म्याव म्याव, मोराचा केकारव, सापाचा फुत्कार, घोड्याचे खिंकाळणे, पक्ष्यांचा कलकलाट, वाघाची डरकाळी, सिंहाची गर्जना, हंसांचा कलरव, हत्तीचा चित्कार, माकड भुभुंकार. धन्यवाद.